नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्या इथे आलेली आहे गुलाबजाम सिनेमातली राधा आगरकर म्हणजे सोनाली कुलकर्णी. आणि सोनाली, तू चक्क ॲप्रन वगैरे घालून म्हणजे मला वाटतं तू अगदी तयारीनिशी आलेली आहेस. मला एक तर तुझं किचन खूप आवडतं अर्चना, आणि तू काय काय तुझ्या सगळ्या प्रेक्षकांना सांगत असतेस, शिकवत असतेस, ते मला खूप आवडतं. थँक्यू. आज आपल्या या एपिसोडमध्ये मी भाकरीचा कुस्करा करून दाखवणार अरे आहे. वा, हे मी फर्स्ट टाइम टेस्ट करणार. हो. मलाही खूप हे सगळं बघितलं, इंग्रेडियंट्स म्हटलं काहीतरी आपल्या नवीन आहे. गुरूंना मी काहीतरी शिकवू शकणार आहे. म्हणजे बघा, मी खरंच राधा आगरकर आहे, कारण माझ्या सिनेमामध्ये मी अतिशय उत्तम स्वयंपाक करणारी मुलगी असते. तर आज तुला मी माझं ज्ञान पाजळून दाखवते. तर सगळ्यात आधी आपल्याला भाकरीचा कुस्करा हाताने करून घ्यायचा आहे. चालेल. म्हणजे थोडंसं सॉफिस्टिकेटेड भाषेत बोलायचं असेल तर ते आपण चुरून घेऊया. मला त्या मिक्सर मधनं काढायला आवडत नाही अगं. ते आपल्या हाताची चव त्याला आली पाहिजे. हा, म्हणजे मिक्सर मध्ये सगळा भुगा होतो. हा. तर एक भाकरी मुझे दे दो. आणि मला वाटतं मी पण करते. जरा बारीक करून घ्यायचे. हा. हे बघ, बरोबर आहे. सुपर. तू काय अर्चना मला बरोबर आहे का विचारतेस? नाही, असं नाही. मी तुला विचारायला पाहिजे. मला जर सांग ना, गुलाबजाम मध्ये काय म्हणजे? अगं, गुलाबजाम मधली ही जी राधा आगरकर आहे हा. ती पुण्यात राहणारी आहे. हा. आणि तिला अतिशय छान स्वयंपाक येतो, पण तिला अतिशय छान मराठी स्वयंपाक येतो. अच्छा, म्हणजे ऑथेंटिक. हा, म्हणजे तिला आपले सगळे पुण्यातले, कोकणातले, सोलापूर, विदर्भ या भागातले पदार्थ येतात. आणि त्याबद्दल तिला प्रचंड अभिमान आहे. म्हणजे अनेकांना असं वाटतं ना की मला फक्त मराठी स्वयंपाक येतो. बरोबर. तसं नाहीये राधाचं. राधाला अगदी त्याच्याबद्दल फार बाणेदार येते. आणि ती डबे करते. कितीतरी असे लोक असतात जे आपल्याला चांगलं रुचकर अन्न करून देतात डब्यासाठी, किंवा कितीतरी डबेवाले ते वेळेवर आणून पोचवतात. तर या सगळ्यांच्या प्रती व्यक्त केलेली कृतज्ञता म्हणजे आमचा सिनेमा आहे गुलाबजाम. तर आपला कुस्करा करून झालाय. मी हात धुते, कारण ती लहानपणापासूनची सवय आहे. माझ्या ना आजीला खरकटे हात इकडून तिकडे लागलेले आवडायचे नाहीत. त्यामुळे अरे थँक्यू. तर आधी आपण दही मिसळून घेऊया, म्हणजे असं ते जरा भाकरीत मुरतं छान. हे दही पण चांगलं आहे ग, घरचं आहे हे कळतंय. आपण भाकऱ्या 3 घेतल्या होत्या ना, तर मग साधारण 2 ते 3 वाट्या दही घ्यावं. तर मी आता निम्म घातलंय. आपण फोडणी झाल्यानंतर आवश्यकतेनुसार अजून थोडंसं घालू शकतो. अंदाजाने मीठ पण घालून ठेवूया. क्वचित कधी कधी एवढीशी साखर पण पेरते माझी आई, पाहिजे असेल तर. तेल लागेल. सोनाली, गेल्या वेळेला तू आमच्या इथे आली होतीस, पालक रायता दाखवला होतास, आणि त्यावेळेला तू म्हणाली होतीस की मी पुन्हा इकडे येईन, मला आवडेल. आणि तू इथे पुन्हा आलेली बघून मला खूप आनंद झाला. एवढं लक्षात आहे अर्चना तुझ्या? पौष्टिक खायला मिळणार आहे. आज पण पौष्टिक खायला मिळणार आहे. कारण कसं आहे ना, मी बनवत असते, पण मला कोणीतरी बनवून दिलं ना की खुश. करेक्ट. तेल तापलंय तर मोहरी अंदाजाने. मी जरा मोहरी जास्त घालते नेहमीच. कणभर जिरे, हिंग, बंद करू, हळद, कढीपत्ता घालूया ना, आणि भरली मिरची. ही भरली मिरची मी टाकता टाकताच असे तुकडे करून टाकत असते, म्हणजे त्या तेलामध्ये त्याचे फुलतात. हं. पण ही मला आयडिया आवडली ना तुझी. म्हणजे हिरव्या मिरच्या डायरेक्ट घालण्यापेक्षा ह्याला म्हणजे ताकातली मिरची ही सगळी छान टेस्ट असते. अगं, त्याचा फारच छान स्वाद येतो. मी जरा आधी बंद केला का गॅस? आता सुरू करूया. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या फोडणीत कांदा घालायचा नाही. ओके. कांदा कच्चाच पाहिजे. आणि आता आपली फोडणी तयार होईपर्यंत सांगते की हे मेथकूट आहे ना, मेथकूट हे ही एक ट्रिक आहे. कारण मेथकुटाची स्वतःची एक चव असते. मला मेथकूट भात पण खूप आवडतो. गरम गरम भात, तूप आणि बास. फोडणी झालीये. आता फोडणी घालताना एवढं बघायचं की ती फोडणी दह्यावर येऊ दे. अच्छा. सोनाली, तुझ्या घरी सगळ्यात छान म्हणजे आवडणारा पदार्थ कुठचा तू बनवतेस ते? खरं सांगू, व्हॅलेंटाईन्स डे अलीकडेच झालाय. तर माझ्या नवऱ्याला मी केलेलं ब्रेड पुडिंग खूप आवडतं. आधी कांदा घालूया, आणि जरासा मोठा कापून घ्यायचा. येस, अगदी बारीक नाही. अर्चना फार पर्टिक्युलर आहे ना, कारण ती
जेव्हा विचारते आदल्या दिवशी ती आणि तिची टीम की तुला काय काय साहित्य लागणार आहे, तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी तिच्या टीमने टिपलेल्या असतात की माझ्यासारख्या ज्या खोचक मुली असतात त्या म्हणतात की कांदा पाहिजे पण फार बारीक नको, तर तिने ते लक्षात ठेवून मध्यम वगैरे असं नाही हा पण सांगायला पाहिजे की त्यामुळे आता ह्याच्यातनं कसं माहिती दिसतं की खरोखरच तू सुद्धा सुगरण आहेस. आता उरलेलं जरा अंदाजानेच घालूया दही. मला वाटलं ह्यातलं निम्म तरी घालूच या. म्हणजे साधारण आपण 3 वाट्या दही घेतलंय. आता कोथिंबीर घालूया. हा खरं केल्या केल्या खाण्याचा पदार्थ आहे, नाहीतर दही ते आणि जास्त शोषलं असं जातं. नरम असं होत असेल ना एकदम हा, असं. खूप पौष्टिक, खूपच छान पोटभर आणि करायला सोपं, फार वेळच लागत नाही. तयार आहे. तयार आहे ना. जसं माझ्या रेसिपी बघून लोकांना वाटतं की स्वयंपाक करावा, तसा गुलाबजाम बघून लोकांना स्वयंपाक करायची इच्छा होणारच आहे. त्यामुळे आपण थँक्यू. मी तर बघणारच आहे, कारण ते कुकिंग म्हटल्यावर मी जातेच. ऍब्सोल्युटली. तर थँक्यू. नक्की बघा.